नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत चिकन ग्रेव्ही। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 1 किलो चिकन। आता आपण ह्यामध्ये थोडं मीठ टाकणार आहोत आणि मिक्स करून आता आपण कुकरला लावून घेऊया आणि ह्याला 3 शिट्या आपल्याला द्यायच्या आहेत। मीठ घालून झालं आहे। आता आपण ह्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून कुकरमध्ये 3 शिट्या देऊन शिजून घेऊया। 4 मोठे कांदे उभे चिरलेले, 2 टोमॅटो, 15 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आलं। आता आपण हे तेल टाकून तव्यावरती सगळं भाजून घेणार आहोत। लसूण आणि आलं। गॅस फुल केला आहे। कांदा, गॅस आता आपण मीडियम वरती ठेवला आहे। तेल घालूया थोडं। कांदा थोडा लाल झाला आहे। आता आपण टोमॅटो घालून घेऊया। मीडियम आचेवरतीच भाजून घ्यायचं आहे पूर्ण। कांदा टोमॅटो चांगला व्यवस्थित फ्राय झालेला आहे। आता आपण हे थंड करून मिक्सरला बारीक पेस्ट करून घेऊया आणि फोडणीला देऊया। कांदा फोडणीला देऊया। थोडंसं मीठ टाकूया। फुल गॅसवरतीच कांदा आपण परतून घेणार आहोत। आलं लसूण पेस्ट, गॅस आता मंद केला आहे। कोथिंबीर, गरम मसाला, जिरा पावडर, धना पावडर, चिमूटभर हळद, लाल तिखट परतून घेऊया चांगलं। आला लसूण कांदा टोमॅटोची आपण जी पेस्ट केली आहे ती आता फोडणीला देऊया। गॅस मीडियम केला आहे। हा मसाला फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा, म्हणजे चिकनला चांगली टेस्ट येते। मसाला चांगला फ्राय झाला आहे। आपण हे 4 ते 5 मिनिटं परतून घेतलं आहे। चिकन घालून घेऊया। मसाल्याचं पाणी घालून घेऊया। मीठ घालूया। आपण शिजते वेळी थोडं मीठ घातलेलं होतं। झाकण ठेवूया आणि गॅस मीडियम करूया। झाकण काढूया। झाकण ठेवून 5 मिनिटं झालेली। चिकन आपलं चांगलं शिजलं आहे, कारण आपण अगोदर शिजून घेतलेलं होतं। कोथिंबीर घालूया। चिकन आपला रेडी आहे। जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा जर पातळ पाहिजे असेल तर ह्यामध्ये तुम्ही पाणी जास्त घालू शकता। गॅस बंद करूया।